नमस्कार मित्रांनो, मी अथर्व आदेश चॅनलवर आपले स्वागत आहे। मी आज आपणाला नाकाची काळजी कशा पद्धतीने घेऊ शकतो आपण याविषयी माहिती सांगणार आहे। त्या अगोदर आपण जर आमचा चॅनल पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका, याचबरोबर बेल आयकॉनची घंटीही दाबायला विसरू नका। मित्रांनो, आपण आम्हाला भरपूर प्रतिसाद देत आहात, याबद्दल आम्ही आपले शतशः आभारी आहे। चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात। मित्रांनो, आजकाल हवेतील प्रदूषणामुळे नाकातील विकारातच खूपच वाढ झालेली दिसते। नाकावाटे आपण श्वसन करतो आणि त्यातूनच आपल्या शरीराचे कार्य सुरळीत ठेवण्यासाठी लागणारा प्राणवायू आपण शरीरात घेतो आणि शरीरात तयार होणारा कार्बन डायऑक्साईड वायू बाहेर टाकत असतो। यामुळे नाक किंवा ज्ञानेंद्रियाची काळजी घेणे अत्यंत आवश्यक असते। मित्रांनो, नाकाच्या विकारांवर काही गुणकारी उपचार घरच्या घरीच करता येतात। ते असे की नाक चोंदणे हा प्रकार सर्रास जाणवतो। कानात कापसाचे बोळे घालावेत, गरम पाण्याच्या पिशवीने कपाळ शेकावे, साजूक तुपाचे थेंब नाकात घातल्यानेही नाक मोकळे होते। पावसाळी हवा किंवा पावसात भिजल्यामुळे सर्दी खोकला सुरू होतो। या दिवसात सर्दी तीव्रता अधिक असल्यास रुमालावर निलगिरीचे तेलाचे थेंब टाकून हुंगणे, ओवा तव्यात भाजून त्याची धुरी घेणे अथवा नुसते गरम पाण्याच्या पिशवीने डोळे कपाळ शेकल्यास सर्दी कमी होण्यास मदत होते। मित्रांनो, अचानक नाकात एखादी पुटकुळी उठणे आणि नाक दुखू लागते, याला नाकात माळीण होणे असेही म्हणतात। यावेळी साजूक तूप नाकात सोडावे। माळीण म्हणजे नाकपुडीच्या आत होणारे फोड, यामुळे वेदना होतात तसेच श्वसनालाही त्रास होतो। प्रामुख्याने हा उष्णतेचा विकार आहे, यामुळे आपण चहा पिणे थोडे कमी करावे किंवा उष्ण पदार्थ खाणे कमी करावे, यानेही भरपूर आपणाला फरक जाणवतो। मित्रांनो, गुळण्या फुटणे म्हणजे नाकातून अचानक रक्त येणे, हाही उन्हामुळेच होणारा विकार आहे। त्यावर मान खाली घालून मस्तकावर आणि कपाळावर गार पाणी मारल्यास हे रक्त वाहने थांबते। गादीवर डोके थोड्या वरच्या बाजूला कलते करून 2-3 मिनिटे झोपल्यासही रक्त वाहने थांबते। नाकात काही गेल्यास तपकीर किंवा मिरपूड किंवा मिर पावडर हुंगायला देऊन शिंका काढल्याने नाकात गेलेली वस्तू बाहेर येते, अन्यथा आपोआप घशात उतरते। लहान मुले बऱ्याच वेळा नाकात शेंगदाणे किंवा पेन्सिली अशा वस्तू घालतात, यावेळी मात्र तज्ज्ञ डॉक्टरांकडे नेऊनच त्या काढणे गरजेचे आहे।